परब किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे साधी, सोपी आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि पारंपरिक. ती म्हणजे नागपंचमीचं नैवेद्य. तो म्हणजे आपले पातोळे. आपण नागपंचमीच्या दिवशी कोकणात घरोघरी करतो पातोळे. ती साधी सोपी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. पण नुसते पातोळे नाही हां, तर हळदीच्या पानातले पातोळे. ही पानं आहात हळदीची. तशी ही आपण मार्केटमध्ये गावतात, पण गावात ना सर्रास ही झाडं उगवलेली असतात. हळदीच्या पानाची झाडं लावलेली असतात आणि गणपती जसे जवळ येतात ना, तशी ही नागपंचमीच्या आधीपासून हीच पानं उगवायला लागतात. तर हळदीचं पान कसा ओळखूया माहिती वाय जसा तोडूया आणि ना ह्याचं असं मस्त हळदीच्या पानाचं ना सुगंध येतात. तो जर सुगंध इलो ना, तर समजा ही हळदीची पानं, नाहीतर आपणाक सर्रास फसाक होता हां. हळदीची पानं आणि अजून दुसरं ही कुठलीतरी आंबे हळद त्याची पानं, ह्या दोघांमध्ये आपणाक फसाक होता. म्हणून आंबे हळद आणि हळदीची पानं सेम दिसतात. तर तुमका फसाचा नसतात, तर वाय जसं मोडूक सुगंध घेऊन बघा, पण ती घेऊक दिनत नाही. म्हणून आपण अशीच हळदीची पानं म्हणून समजून घेऊन येते. आता माका पण असं वाटतं मी वायच फसलोय, कारण तुमका दाखवता सुगंध घेऊन गेले. तर योग नाही. बाकीच्या पानांचं एक तरी पानांचं सुगंध येता का बघूया? नाही, नाही. ही वाटतं आंबे हळदीचीच पानं आहात. हां, हीच येईल हे बघा. ही हळद. ही ओरिजिनल हळदीची पानं आणि ही आंबे हळदाची आहे बघा. तुमका जर फरक बघूचा असत ना, तर तुमका व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतलो हे बघा. ही जरा बारीक आहात आणि ही अशी मोठी-मोठी पानं आहात. पण तुमका नेहमी जसं सांगलंय ना, जाऊ द्या आता काय नाही. आता ह्याकाच हळदीची पानं समजून आपण पातळ करूया. तशी दुसरी पानं सुद्धा माझ्याकडे आहात, जी मी वर्षभर स्टोअर करून कशी ठेवू ते तुमका पुढे सांगते. माझा आवाज येता काय तुम्ही सांगा आणि तुम्ही खैसून आजचं ह्यो लाईव्ह बघतात तो सुद्धा सांगा. आपण गेल्या रविवारी लाईव्ह केलो नाही. त्याचं काहीतरी कारण होतं. त्या तुमका आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. ह्या रविवारी सुद्धा म्हणत होतो करू, नको करू. तर म्हटलं नाही उद्या नागपंचमी आहे. तर म्हटलं आज ह्यो व्हिडिओ झालोच पाहिजे. तर चला आता आपण वळूया रेसिपीकडे. तर आता आपण हळदीची पानं तर दाखवली, जी मी तुमका दाखवलंय, की माझ्याकडची आता आता मी या हळदीच्या पानासोबत बाकीचं सगळं साहित्य लागतं ना, त्या दाखवते. चला, आता आपण साहित्याकडे वळूया. आता हे बघा आपण घेतलंय तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर घेतलाय अर्धा ओला खवलेला नारळ. हळदीच्या पानासाठी आपण तांदळाच्या पिठामध्ये ही रेसिपी करणार आहोत पातोळ्यांची. त्याच्यासाठी आपण अर्धा वाटी ओला नारळ घेतलाय, पाऊण वाटी आपण गूळ घेतलेला आहे. हे मी ना गूळची पावडर घेतली आहे. तुम्ही गूळ सुद्धा घेऊ शकता, फक्त चिक्कीचा गूळ घेऊ सारख्या नाही. त्याच्यानंतर 2 चमचे ना मी साखर घेतले, कारण ना साखर आणि गुळीचं जर कॉम्बिनेशन असतं ना, तर खूप चांगला चव लागता म्हणा. आणि त्याच्यानंतर आपण वाळायची अशी खसखस घेतलेली आहे, 1 चमचो. आणि त्याच्यानंतर आपणाक तूप लागतला, 2 चमचे अंदाजे. आणि आपणाक वेलचीची पावडर होईल आणि जायफळ. आता ह्या सगळ्या साहित्यासकट आपण करतलो पारंपरिक असे कोकणात केले जाणारे हळदीच्या पानातले पातोळे. आता पातोळे म्हटले की सगळ्यात पहिल्यात आपणाक उकड काढून घ्यायची लागतात, जशी आपण मोदकासाठी काढून घेते. तुम्ही उकड सुद्धा काढून घेऊ शकता किंवा हे पाणी गरम करून तुम्ही असं पीठ जसं भाकरीचं मळतात ना, तसा सुद्धा मळू शकता. जी तुमची पद्धत सोपी असतात ना ती. कधी-कधी उकड काढून गेला ना, माझ्याबरोबर असा होता. एक दोनदा मी उकड काढताना फसले म्हणजे पीठ एवढा पातळ होता ना, की आपणाक तर मग मळून सुद्धा मग त्याच्यात परत सुक्या पीठ मिक्स करूचा लागता. म्हणून जशी सोपी पद्धत असतात तशी आपण करू होई. तर आता आपण पाणी ठेवूया. आता मी इथे प्रमाण जे घेतलंय ते तुमका सांगते. आता ही जी वाटी आहे ना, तुम्ही 1 वाटी सेट करा. ह्या वाटीने 4 वाटी मी पीठ घेतलंय तांदळाचा. तेवढंच 4 वाटी पाणी घेतलंय. ही बघा, ह्या वाटीने. म्हणजे 4स 4 म्हणजे जेवढं वाटी तांदळाचं पीठ असेल, तेवढंच वाटी पाणी घ्यायचं. काय करताय? करू कट? आता इथे आपण पाणी ठेवलंय, त्याच्यावर आपण झाकण ठेवलंय.
आणि आपल्याला हे पाणी चांगलं उकळून घ्यायचंय. तुम्हाला किती पण वाटी, आता हे तुमका तांदळाचं पीठ असतं ना ते फुलता, म्हणून तुमका असं वाटत असत की हे 4 वाटी नाहीये, पण हे बरोबर 4 वाटी आहे. जेवढी ही वाटी आहे ना तेवढ्या 4 वाटी तांदळाचं पीठ आणि 4 वाटी पाणीच घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण या पाण्यामध्ये अर्धा चमचा ना तूप घालून घेणार आहोत. आणि पाणी आपल्याला चांगलं उकळायला द्यायचंय हा, गरम गरम. अर्धा चमचा तूप घातल्यामुळे आपली जी उकड असते ना ती मस्त मऊ लुसलुशीत होते. जर तांदळाचं पीठ चांगलं मऊ लुसलुशीत नाही झालं ना तर ज्या पातोळ्या असतात ना त्या कडक होतात आणि फाटतात आपण उकडल्यावर. म्हणून ना ह्याच्यामध्ये अर्धा चमचा किंवा 1 चमचा तुम्ही तूप वापरा पाणी उकळताना. साध्या सोपी पद्धत हीच आहे. तुमका सगळ्यांका नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नागपंचमी अजून एक खास आहे माहिती आहे तुमका, नागपंचमीच्या दिवशी आपण आपल्या भावासाठी उपास करतो. तर तुम्ही आज हे उपास केलात की नाही, धरल्यात की नाही, त्या सुद्धा खाली कमेंट करून सांगा. आणि तुमका नागपंचमीची स्टोरी माहिती आहे की नाही? माका तर माहिती आहे, जी मी लहानपणी ऐकलेली ती तुमच्याबरोबर शेअर करतले, पण आता नाही. पातोळे उकडताना तुमका मी ती नागपंचमी विषयीची जी स्टोरी आहे ना, म्हणजे नागपंचमी हा सण आपण कित्याक साजरो करतो आणि श्रावण महिना सुरू झालो ना की सगळ्यात पहिलो सण नागपंचमी येता. आता मी परत तुमका साहित्य सांगते. आता आपण ना तोपर्यंत पाणी तापसवर एक काम करूया. हळदीची जी ही पानं आहेत ना, मी पहिली तर स्वच्छ अशी धुवून घेतल्या आणि नंतर जर तुमच्याकडे वेळ नसात ना, तर ह्याका स्वच्छ धुतल्यानंतर ना पुसून घेऊ बाई. मी अगोदरच ह्यांका स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलंय. ओली पानं कधी पण वापरायसारखी नाही हां. त्याच्यानंतर आता आपण ह्याचे बरोबर मध्यभागी असे तुकडे करूया. त्याच्यासाठी मी असं मधोमध असं अगोदरच हळदीची पानं फ्रिजमध्ये आणून ठेवलेली ना म्हणून. आणि मग असं मध्ये असं हे धरायचं आणि त्याला ना हे बघा, आता मी असं फोल्ड करूनच करते. कैचीन ना, कारण ही पानं खूप मोठी आहेत आणि हे जे साईड बाजूची जे टोकं असतात ना, ती कापून टाकायची. ह्याचा आपल्याला नंतर मी तुम्हाला दाखवते. ह्याचा सुद्धा आपण वापर करू होय हां, टाकून देऊसारखी नाही. आता हे जे पान एक्स्ट्राचं होतं ना, ते सगळं अशी आपण ह्या पानांचे तुकडे करून घेऊया. ह्याच्यात आपण पातोळे वाफवून घेऊच्यात. आता हे बघा, हे सुद्धा पान मी कापून घेते. ह्या पानाचं खरोखरचं मस्त सुगंध येतं हां. आणि तुमका माहिती आहे हळदीच्या पानातच कित्याक केली जातात. तर हळदीच्या पानाला पण ना खूप महत्त्व आहे. हे अँटिबायोटिक असतात. पावसाळ्यात असं म्हणतात की आपणास सर्दी, खोकलो असे आजार होतात. त्याच्यापासून वाचवण्यासाठी आपण असे हळदीच्या पानातले पदार्थ खाल्ले ना, की आपली इम्युनिटी जी असते ना, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती ती वाढता. त्याच्यामुळे हळदीच्या पानातले मोदक, हळदीच्या पानातले पातोळ्या, हळदीच्या पानातल्या बहुतेक रेसिपी आपल्या कोकणात केल्या जातात. प्रत्येक गोष्टीमागे जसं सायन्स असतं, तसंच प्रत्येक गोष्टीमागे सणासुदीला एक कथा पण असते आणि त्याच्यामागे एक सायन्स सुद्धा असतं. आता हे बघा, ही अशी सगळी पानांचे मी तुकडे केले. आता काय काय गंमत होतं माहिती आहे? आता हे बघा, ह्या पानाचा देठ आहे ना, तो एकदम पातळ आहे, बारीक आहे. आपण असा दुमडूक गेलो ना, की सहज दुमडला जातो. पण ह्या पानाचा देठ तुमका दिसता? ह्यो एकदम जाडो आहे बघा. आपण जर असं दुमडूक गेलो तर भीती वाटतला, की पातोळेमधून फाटतात की काय? पण असं नाही. जर तुमका असं वाटत असत ना माझ्यासारखं, आता जसं मी कापताना मला असं जाणवला, तर काय करूया माहिती आहे? अशी पानं उलटी करू बाई. आपला लाटणा जो असतो ना, ता घेऊया आणि नंतर लाटणं असा वाय त्याच्यावरनं असा भोवडूया. भोवणं म्हणजे फिरवणं हां, मालवणी भाषेतला शब्द आपल्या भोवडूया. आणि नंतर ही पानं अशी पातळ करू. आता फाटाची भीती नाही. ही बघा. झाली की नाही? आता ही बघा, ही जर पाणी आपलं चांगला रटामटा उकळला. आता आपण गॅस बारीक करूया. आणि आता आपलं हे जे आता आपली जी तांदळाचं पीठ आहे ना, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. थांबा, मी असा घालते. मोठो गॅस कुठेही करू सारखं नाही हां. आणि आता असं पटकन ढवळूया आणि ना ह्या पीठ आहे ना, हे काढते मी या चमचो आणि लगेच एका वाफेवर 5 मिनिटं ठेवून देते आणि गॅस करते बंद. आता ह्याका असाच वाफेवर राहू दे 5 मिनिटं तरी ह्या पीठ. कारण हिसर जर आपण उकडीचे जर मोदक जसा करतो ना, तसंच आपण पीठ वाफवून घेऊया. आता ही पण जी देठं आहेत ना, ती मी अशी लाटण्यान बारीक करून घेते. म्हणजे आपली पातोळी ना खैसर आहे, फाटाची नाही.
हे छोटे छोटे टिप असतात हा, जे आपण काय म्हणतात फॉलो केले ना मी, तर आपली ना पातोळी खूप छान होतात. आणि ही जी पातोळी दाखवते ना ती पारंपरिक पातोळी आहे. कोकणात ह्या पातोळ्या केल्यातच जातात. असं म्हणतात नागपंचमीला ना आपण उपास तर धरतो भावासाठी, पण नागोबा देवताची नैवेद्य म्हणून पातोळ्या दाखवतो. कारण या दिवशी शेतकरी किंवा कोणीही ना नांगरत नाही किंवा कुठलीही गोष्ट कापली जात नाही, कुठलीही गोष्ट आपण चिरत नाही नागपंचमीच्या दिवशी, म्हणजे उद्या 17 ऑगस्टला कुठलीही गोष्ट, म्हणजे हे परंपरेनुसार असं आहे हा, की नागपंचमीच्या दिवशी कुठलीही गोष्ट कापली जात नाही, चिरली जात नाही. आपण तळलं पण जात नाही, फक्त वाफवलेल्या गोष्टी खातो. त्याचा सायन्स असं म्हणतं, की ह्या दिवसामध्ये आपली पचनशक्ती जी असते ना पावसाळ्यात ती मंदावलेली असते. त्याच्यामुळे उकडलेल्या गोष्टी खाल्ल्या ना, की आपल्याला सहज पचतात. पण जर तळलेल्या वगैरे गोष्टी ज्या आपण आषाढात खातो, त्या आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये खात नाही. चला, आता आपली ही पानं तयार झालेली आहेत सगळी अशा प्रकारे. तोपर्यंत तिकडे आपलं पीठ वाफवून पण झालेलं आहे. आता आपण ना ते मळायला घेऊया. त्याच्या अगोदर आपण एक गोष्ट मी करायला तुम्हाला सांगायला विसरली, की आता हे 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं मी तुम्हाला सांगितलं ना. आता आपल्याला मेन म्हणजे ह्याचं सारण करून घ्यायचंय. तर सारणासाठी मी आता इथं कढई ठेवते आणि ती तापवून घेते. सेम जी पद्धत आपण मोदकासाठी करतो ना तशीच पद्धत आहे. फक्त तुम्हाला जे पातोळ्या कशा हळदीच्या पानावर थापायच्या, हा जो प्रकार असतो ना तो सगळ्यात महत्त्वाचा प्रकार असतो. जर पातोळ्या तुमका थापूक जमले, तर तुमची पातोळ्याची रेसिपी एक नंबर झाली म्हणून समजा. आज आपण करतोय पारंपरिक रेसिपी हळदीच्या पानातल्या पातोळ्या. आणि त्याच्यासाठी ज्या छोट्या-छोट्या टिप्स ज्या मी फॉलो करते, त्या मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. आता आपला हा पॅन तापलेला, लगेच तापता. आपण ना ह्याच्यात वाळ्यास तूप टाकून घेऊया अर्धा चमचा. तूप नाही टाकला ना तर गूळ ना खाली चिकटतं पॅनला आणि पूर्ण गूळ आता आपण या गूळ वितळून घेऊया. तुम्ही पहिला खोबरा पण घालू शकता हा. आणि जास्त वेळ नाही, लगेच ह्याच्यावर आपण ह्या जो खोबरा ना अर्धी वाटी ओलो नारळ ता घालून घेऊया. जास्त पण गूळ ना वितळाक देऊ सारख्या नाही, नाहीतर ना चांबट होतात. जे पातोळ्या आपण करतलू ना ते चांबट होतले, म्हणजे चवी कसे एक चांबटपणा येतं ना तोडल्यानंतर, एक चिवचिवीतपणा जो पातोळ्यांका येता ना तो नको असतात ना. तर 2-3 मिनिटं जसा ह्या चून आणि खोबरा ना मिक्स करून घेऊया. माझी आई काय करी माहितीये, हात असाच कच्चा घाली. मी तरी आता परतून घेते. तिथं ना असंच चून आणि खोबरं आहे ना ते असंच वाटीमध्ये ह्याच्यामध्ये ताटामध्ये ना मिक्स करून घे. आता हे पातोळे ना तुम्ही एकदा करून ठेवल्यात ना तरी 3-4 दिवस टिकतात हा, खराब होत नाही. त्याच्यासाठी मी ह्या परतवून घेतोय. आता हे झालं, जास्त पण परतवायचं नाही, मी तुमका मगाशी सांगलंय. आणि वाळ्याच ह्याच्यात मी 2 चमचे नाही तर 1 चमचे 2 चमचे साखर घातले हा. असं म्हणतात साखर घातली ना की ह्याची चव जी असते ना ती बॅलन्स होता. गुळाची आणि खोबऱ्याची मिक्स होत बघा. आता मी गॅस बंद करते. आणि खसखस आहे ना वायस मी आहे ना मगाशीच तुमचं लाईव्ह चालू व्हायच्या अगोदरच ना मी वायस एका तव्यावर परतून घेतलेले आहेत. तुम्ही कच्चा खसखस कधी पण वापरू नका हा. 1 चमचा आणि त्या खसखस सुद्धा मी घालून घेते. आता माझा गॅस बंद हा, कारण अगोदरच मी जसं तुमका सांगलंय ना वायस मी तव्यावर खसखस तापवून घेतलेलं आहे. आता आपला झालं, लगेच हे का आपण काढून घेऊया. ह्याच ह्याच्यामध्ये काढूया ज्याच्यामध्ये खोबरा होता. हे बघा, आता ह्या सारण पण ना थंड होणं खूप गरजेचं. जर गरम गरम सारण आपण पातोळ्यामध्ये घातला ना तर पातोळे फाटतात. म्हणून ना या सारणात आता आपण थंड होऊ देऊचा. आता मी हे का काढून घेते, बाकीच्या गोष्टी बाजूक घेते. आणि ही जी वेलची पूड हा आणि जायफळ जायफळ सुद्धा घालूया हा. ह्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट आपण बाधना नाही हा जायफळ घातल्यामुळे. आणि जसं मी सांगले ना आपली रोगप्रतिकारक शक्ती जी मंदावलेली असते ना ती खूप स्ट्रॉंग होता. त्याच्यामुळे जायफळ घालायचं. असा जायफळ कधी आपण खातो का बघा, कधीच नाही कशामध्ये वापरला जात. आता आपण घालूया वेलची पूड. थांबा, थोडीशी वेलची पूड घातले चवीपुरती. खूप छान सुगंध पण येता आणि एक मस्त अशी चव पण येता. आता ह्या का वाईस गरम गरमच ना आपला पॅन आपण असा परतवून घेऊया.
आणि आता ह्या सारण आपला मस्त झालेला बघा, खळसर सारण आपण ह्याच्यात काढून घेऊया थंड होऊ नये. चला आता हे का ठेवूया बाजूक. आणि आता आपण पिठाकडे वळूया. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण घेऊया परात. हा जाऊ दे, आपल्याला आयटीचं काही काम नाहीये. आता आपण हे पीठ काढून घेऊया. खूप गरम गरम आहे त्याच्यामुळे सावकाश. कधी कधी काय असतं माहितीये, आपण असं वाफ काढून म्हणजे हे करून घेतो, उकड काढून घेतो, पण पीठ जुनं नवीनावर पण असतं हा. त्याच्यामुळे उकड काढताना ना जपून. आता आपण गरम गरम असतानाच हे पीठ मस्त असं मऊ असं मळून घेऊया. तुमका माझा आवाज येता की नाही ते सांगा. आणि तुम्ही नागपंचमी कोणतो नैवेद्य करता तो सुद्धा खाली कमेंट करून सांगा. आज नागपंचमीचं जसं मी सांगलंय ना, भावासाठी जसं उपास केला जाता तो उपास तुम्ही धरल्यात की नाही ते सुद्धा खाली कमेंट करून सांगा. आणि आजची आपली रेसिपी कशी वाटतं ती सुद्धा तुम्ही सांगा. आणि तुम्ही खैसून खैसून बघता ते सुद्धा सांगा. तुमका सगळ्यांका नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, आता मला ना एवढं पीठ गरम आहे की मला हात घालता येणार नाही, म्हणून मी चमच्यानंच वाईज आहे का असा मुरडून मुरडून घेते. इथे जेवढा तुमचा पीठ छान तुम्ही मळून घेतालात ना, तेवढे आपले पातोळे मऊ लुसलुशीत होतले. नाहीतर वातड होतं ना पातोळे सुद्धा. माझा असा अनुभव आहे, मी पहिला जेव्हा पातोळे करून गेलेले ना तेव्हा असं झालेलं आहे. एकदम पातोळे असे एकदम पातळ चिवट झालेले आणि आतला सारण सुद्धा चिवट झालेला. म्हणून मगाशी तुमका सांगले ना, गूळ घातला की ना जास्त वेळ सारण असं ह्याच्यावर तव्यावर ठेवसारख्या नाही. लगेच 2-3 मिनिटांमध्येच सारणचं तवो म्हणजे गॅस बंद करून टाकूया. जास्त जर रवला तर गूळ तुमचा तवला, जास्त शिजताला. आणि मग तुमचे पातोळे किंवा मोदक किंवा कशाही तुम्ही सारण करत असताल ना, तर वातड होताला, चिवट होताला, वातड नाही. चला. आता हे का ना काहीतरी चमचो लागतो. आपण तुपाचाच चमचो घेऊया, कारण आपण वाईस तूप सुद्धा लावतो ना मळताना. या पीठ मी असा काढून घेते. खरी कसरत जी आहे ना लाईव्ह रेसिपी करताना हीच आहे. आपण जेव्हा व्हिडिओ शूट करतो ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण स्किप करू शकतो. पण लाईव्ह रेसिपीला जेव्हा आपण उभे राहतो ना, तेव्हा ह्या सगळी बारीक-बारीक गोष्टी दाखवणं खूप गरजेचं असतं. म्हणजे कधी-कधी काय होतं माहिती आहे, हे सगळ्या गोष्टी करताना ना गंमत पण वाटतं आणि भीती पण वाटतं, कुठे फसलो तर नाही जातलो ना, पण नाही. चला. आता आपण काय करूया माहिती आहे, ही वाटी आहे ना ती घेऊया. ती वाटीनंच मी वाईच पीठ घ्या असा. सरळ आता ह्याच्यात हात घालताना ना, म्हणजे आता गरम गरम पिठामध्ये हात जर तुमका घालूचा, तर जी टीप माझी आहे ना ती मी तुमच्याबरोबर सांगते. हे बघा, गरम पिठात जर तुमका हात घालूचो असा, जसं आता माका घालूचीच गरज आहे, गरम गरम असतानाच ह्या पीठ मळूया. म्हणून वायच हाताक ना पाणी लावून घेतलंय हा, तेल नाही लावसारख्या. आणि मग म्हणजे काय होतं माहितीये, ह्या पिठाचा जो गरमी आहे ना, म्हणजे आतमध्ये उष्णता जी असते ना ती सोसूक मदत होता. मग गरम चटके लागणार नाही, इन शॉर्ट सांगायचं अर्थ. आता हे बघा, ह्या पीठ ना वाईज आपणाक पातळच व्हाया. त्या कित्याक ता सुद्धा मी तुमका पुढे सांगते. जाड पीठ कधी सुद्धा पातोळ्यांसाठी मळू सारख्या नाही हा. जर तुमचा ह्या पीठ जाड झाला तर तुमचे पातोळे जाड होतले आणि मग मजा नाही येणार. पातोळे ह्या शब्दामध्येच तुमका माहिती आहे पातळ होय. पातोळ्याच्या शब्दामध्येच आहा की पातोळे हे नेहमी पातळ होय. जाड पातोळे अजिबात करू सारखे नाही. आता मी वाईस तूप लावून घेतलंय. ह्याका काय असं एकदम असा भाकरीसारखा किंवा ह्याच्यासारखा एकदम असा चपातीसारखा मळून घेऊची गरज नाही. वरच्यावर जरी तुम्ही ह्याका एकठे करून घेतल्यात ना, तरी काम आपला होता. आता हे बघा, आता आपला ह्या पीठ तयार आहे. हे बघा, इतपत पातळ आहे हा, जाड अजिबात नको.
आता तुम्ही म्हणताल ह्या तांदळाचं पीठ आता हातात चिकटताला, तसा या पानाक सुद्धा चिकटताला. मग त्याच्यासाठी जर ह्या पानाक चिकटा नये, तर आपण काय करूचा? खाली तुम्ही कमेंट करा आणि मी तुमका कमेंट करूच्या आधी सांगते की काय करूया जेणेकरून ह्या पीठ आपल्या हातात जसा चिकटता तसा पानाक चिकटा नये. सोपा उपाय आहे. त्याच्या अगोदर आपण अजून एक गोष्ट करूच्या. आता मी वाईच हात धुवून येते हा तुमच्या समोर. आता हे बघा. आता हे मोदक वाफवायचं पात्र आहे. ह्या जर तुमच्याकडे नसतात, तर तुमच्याकडे काहीतरी गोष्ट असतात किंवा टोप असतात, जाळी असतात, काहीतरी असं असतात, ज्याच्यावर तुम्ही वाफवणीचे पदार्थ करतात ना, त्या घेऊया आणि त्याका ना अगोदर पातोळ्या शिजवाय म्हणजे थापूच्या अगोदर आपण पातोळे पानावर थापतलू, त्याच्या अगोदरच ह्या पाणी तापत ठेवूया. म्हणजे जसं आपण प्रीहीट ओव्हन वगैरे करतो ना, केक बेक करूच्या अगोदर किंवा आपण जर ह्या करतो ना, तेव्हा प्री हीट करूची खूप गरज आहे. म्हणून या पाणी आपण आता तापवून घेऊया आणि आता काय करूया, हळदीची जी पानं असत, म्हणजे आपल्या पायाची पानं, ती पानं एक एक अशी आता ह्याचं काम झाला. आता मगाशी मी तुमका सांगलेलं आहे, हे जे तुकडे मी काढून ठेवले ते आता मी काय करतले माहितीये, हे जे तापवायचं पाणी आहे ना त्याच्या खाली हे तुकडे टाकते. म्हणजे ना पातोळे शिजताना हे का मस्त असं सुगंध घरभर येतो या पानांचं आणि जर पानं वाया सुद्धा जाऊची नाही. चला, आता आपण पुढे जाऊया. हे सगळ्या गोष्टी आता आपल्याला ज्या लागणार नाही त्या बाजूला अशा करूया. म्हणजे आपल्या आणि ह्या ओठा मी स्वच्छ करून घेतलाय अगोदरच. रेसिपी चालू व्हायच्या अगोदर ना तो ओटो मी मस्त चांगलं स्वच्छ करून घेतलेला असा. आता ह्या ओट्याचाच वापर आपण करतो कारण एवढं मोठं ओटो आहे ना, एका वेळेला आपल्याला अशी 7-8 पानं लावून घ्यायची आहेत. त्याच्यामुळे आता बघा मी हिचं 3 वर लावलंय, अजून एक पान हिसर येताना 4, जसं जसं आपणाक सोयीसर होईत ना तसा. आणि आता पीठ चिकटाने म्हणान ह्या पानांका तुपाचो हात लावून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण हे पातोळ्या ह्याच्यावर थापतलू ना, ते लगेच उघडतले, नाहीतर पानांका पीठ पूर्ण चिकटतला आणि पातोळ्या असे उघडाचे नाही. आता मी ह्या सगळ्या पानांका तुपाचो हात लावून घेते. तूप किंवा पाणी सुद्धा तुम्ही लावू शकता, तेल सुद्धा तुम्ही लावू शकता. आता सगळ्या पानांका लावून घेऊया आपण. तुमका आजची रेसिपी कशी वाटता ते तुम्ही खाली कमेंट करून नाही सांगणार माका. त्याच्यानंतर कमेंट आज वाचूक मीच आहे, त्याच्या थोड्या वेळानंतर वाचते. आता आपण ह्या सगळ्या हळदीच्या पानांना तूप लावून घेतोय. सगळीकडनं चारी बाजून तूप लावूया हा. कडेक सुद्धा, त्याच्या कडाकडांका सुद्धा तूप लावलेला लावसारख्या असतात. आता आपण वळूया आपल्या ह्याच्याकडे. आता बघा, कधी तांदळाच्या पिठाक हात लावच्या अगोदर आपल्या हाताक ना पाणी लावून घेऊया. म्हणजे काय, ह्या तांदळाचा पीठ हा ना आपल्या हातात चिकटाचा नाही. आता हे बघा एवढा पातळ पीठ वया, एवढा लक्षात ठेवा. आता ह्याचं ना आपण लिंबाच्या आकारा एवढे गोळे करूया आणि ह्या पानावर आपण ठेवूया आणि त्याच्यानंतर ह्या पाण्याच्या हाताने हे जा ना असा वर वर पातळ पातळ जेवढा होईत ना, अजिबात जाड ठेवसारखं नाही हा. पातळ पातळ आपण असा थापून घेऊया. वाईज गोळो कमी पडलो तर परत हे घेऊया थोडासा पीठ आणि त्या परत हातान असा जेवढा होईल तेवढा पातळ पातळ असा चारी बाजून, फक्त ही कडा मोकळी ठेवायची. या कडेच्या आत बाहेर जायला द्यायचं नाही. जेवढं होईल ना तेवढं दुमड आपण अजून ह्या पान दुमडूच आहे बघा. पातोळ्या या पातळच असतात. आटला हाताला पीठ चिकटते की लगेच पाण्याचा हात लावून घेऊया. म्हणजे थापूक कसा आपणाक बरा पडता. इकडे आपलं पाणी तापतंय हा. आता हे बघा, पाणी नाही लावलं की आपल्या हाताकच चिकटतं या पीठ असं.
तशी तुमका नागपंचमी तुमका माहिती आहे, शेतकरी शेत नांगरत नाही. कित्याक माहिती आहे? कारण असं म्हटलं जातं, नागदेवता ही शेतकऱ्यांची मित्र असते. त्याच्यामुळे कुठेही जर शेत नांगरताना जमिनीखाली जर साप असतील, नाग असतील, तर त्यांना लागून त्यांना हानी होऊ शकते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी शेतसुद्धा नांगरलं जात नाही. शेतीची सगळी कामं थांबवली जातात. आता आपण पातोळ्या पानावर थापतोय. हे बघा असं जाडसर पीठ कधीही नको हां. नाहीतर मग तुमच्या पातोळ्या ना खूप जाड्या होतात हां आणि मग त्या खायची मजा येत नाही. जेवढं होईल तेवढं हाताला हाताच्या बोटांना पाणी लावून हे पीठ पातळ करायचं. आता हे बघा पाणी आपलं वाफलंय. मी थोडासा गॅस कमी करते. हे बघा आणि ह्याच्या खाली मी मगाशी जे पानाचे तुकडे होते ना, ते देठं कापलेली ना, ते तुकडे घालून घेतले म्हणजे पानाला मस्त असा सुगंध येईल पाण्या आणि आपल्या पातोळ्यांका सुद्धा. हळदीच्या पानावरचे गुणधर्म खूप चांगले आहेत हां. हळदीच्या पानामुळे ना, आपण जे पदार्थ वाफवून खातो ना, त्याच्यामध्ये आपल्याला अँटिबायोटिक मिळतं. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगलंय ना, आपण हे वाफवण्याचे पदार्थ जे करतो आणि हळदीची पानं जी वापरतो, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती जी पावसाळ्यात खूप कमकुवत होता आणि सर्रास आपणाक सर्दी, खोकलो, ताप तर होताच होता. आणि गावात तुमका माहिती आहे, उपचार कमी आणि अशा आयुर्वेदिक गोष्टी खूप खाल्ल्या जातात. त्याच्यामुळे गावाची लोकं मस्त निरोगी राहतात पावसाळ्यात सुद्धा, पावसात भिजून शेती करून सुद्धा. त्याची कारणं म्हणजे काय आपले हे सण-सूद आणि त्या सणासुदीला आपण जे पदार्थ करतो ते. तुमका खरं सांगू, आज मी पातोळी करते. खरं म्हणजे उद्याच करूची होती, पण आज करतोय. तर तुमका माहिती आहे पातोळी ही वर्षातून ना गंमत हां, वर्षातून एकदाच केली जाता. तुम्ही सुद्धा तुमच्या लहानपणापासून आतापर्यंत आठवा, की तुम्ही कितींदा पातोळे खाल्ल्या असतात. जेवढं तुमचं वर्ष असेल ना तेवढंच. एरवी कधीही आपण मनात सुद्धा विचार केला नाही हां, की आज बाई काहीतरी असा, आपण पातोळे करूया. पण नागपंचमी म्हटली, की ती पातोळी झालीच पाहिजे. म्हणजे वर्षातून एकदा आवर्जून केला जाणारा जो आपला आवडता गोड पदार्थ आहे तो म्हणजे पातोळी. तुम्ही असं करतात की नाही ते सुद्धा सांगा, की वर्षातून कितींदा पातोळी करून खाता? मी तरी वर्षातून एकच दिवस ते म्हणजे स्पेशली नागपंचमीत. हे ना जास्त वेळ आपल्याला थापायला लागतो. असं एकदाच थापून घेतलं आणि पटकन ह्या पातोळ्या उकडून घेतल्या ना, की एकाच बॅचमध्ये, एकाच उकडीमध्ये 8-10 पातोळ्या तरी आपल्या चांगल्या तयार होतात. आणि किती खातात? एखादा माणूस खाताना किती खाईल? 2 पातोळ्या. त्याच्या वर नाही खाऊ शकत. कारण पातोळ्या खाल्ल्यानंतर जे एक खाल्ल्यानंतर जे मन तृप्त होतं ना, तुमका खरा सांगते. आयुष्यभर ह्याची चव आपल्या तोंडावर आणि जिभेवर राहतात. हे बघा, हे मगाशी मी देठ तरी बारीक करून घेतलेले असे होतात. जर देठ मागून लाटणं मारून बारीक नाही केले ना, तर असे मध्ये येतात आणि मग पातोळ्यामधून ना उघडल्या जातात. त्याच्यामुळे ना ही एक पातोळ्या जसं मी तुमका मगाशी सांगले ना, तसं हळदीची पानं पातोळ्यासाठी तुम्ही वापरत असाल ना, जर मोठी-मोठी असतील तर त्यांचे बारीक-बारीक तुकडे करून घ्या आणि खालून जाड असतील ना, तर त्याच्यावर लाटणं मारून घ्या. आता आपल्या सगळ्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावर सारण घालून घेऊया. मी हात धुवून येते. आता आपण काय करूया माहिती आहे? हां, थांबा. चमचो रवलो माझो. मगाशी मी घेतलेले तुपासाठीचो तोच चमचो मी वापरते. आता आपण चमच्यान तुमका हवंय तर तुम्ही हातान सुद्धा घालू शकता हां, असं काही नाही चमच्यानच. आता मी सारण हे बघा एकदम मधोमध घालायचं सारण आणि हे असं जरासं चमच्याने ह्या सारणावर दाब द्यायचा म्हणजे सारण बाहेर पडू नये म्हणा ना. आता आपण जेवढा मावात तेवढा हां. ह्याचा काही अंदाज-बिंदाज नाहीये. मी तोपर्यंत थोडा गॅस बंद करते. हे बघा आणि मी वाय जसं चमच्याने दाबून घेते तसं तर नंतर पण आपण दाबतलूच, पण तरी पण अशी लांबट असेल ना
आपली पातोळी, तर लांबट असं सारण घालून घ्यायचं. ही जरा मोठी आणि लांबट आहे ना, म्हणून मी लांब असं सारण घालून घेतलं आणि ही पण बघा, ही अशी पसरट आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात सारण घालताना मी पसरवून घातलंय. पण एकच काळजी घेऊया, सारण कुठेही बाहेर येऊसारख्या नाही हां, पातोळीमधनं. जर बाहेर येईल ना, कधी-कधी होता हां, पातोळी अशी फुटता. जसं मी तुम्हाला सांगलंय ना, आतमध्ये जास्त वेळ वाफवली ना, तरी पातोळी फुटतली हां. आणि मग सगळं सारण बाहेर येतं ना, म्हणून 10 ते कमीत कमी 10 मिनिटं आणि जास्तीत जास्त 12 मिनिटंच टायमिंग लावून पातोळी वाफवून घ्यायची. त्याच्यावर नाही. नाहीतर तुमच्या पातोळ्या फुटल्या म्हणून समजा. छोट्या-छोट्या गोष्टी असतात. आपण ज्या वर्षातून एकदा आपण सण साजरे करतो, तेव्हा ह्या छोट्या-छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना, की आपली रेसिपी फसत नाही. आता हे बघा, आपण एक-एक करून आता आपले हे जे पातोळ्या तयार झाल्या, त्याला दुमडून घेऊया. हे बघा, मधोमध बरोबर दोन्ही हाताचा वापर करून पातोळी अशी दोन्ही हातावरून दाब देऊया आणि हे बघा, बाहेर सारण न येता आपण हे बघा, असं थोडंसं आलं तरी चालतं. अशा ह्या पातोळ्या सील बंद करून घेऊया सगळ्या. हे बघा आणि असा थोडासा दाब द्यायचा. आता मी अशा बाकीच्या सगळ्या पातोळ्या अशा मधोमध घडी मारायच्या. ही जी रेषा दिसते, शीर दिसते ना, त्याचा त्याचा वापर करायचा आणि असं तुमच्या हातानं जर जमलं, तर असं पान असा अलगद असा हातात उचलूया आणि असं चारही बोटांचं असं दाब देऊया, म्हणजे पातोळ्या आतून मस्त एकाएक चिकटतात. जर नाही चिकटले ना, तर पातोळ्या असे उघडतले हां नंतर. आता आपण सगळं असं बंद करून घेऊया. तुमच्या लहानपणीच्या आठवणी सांगा. माझी तर आठवण नागपंचमीचीच आहे, की मी पातोळ्या खायची तर वर्षातून एकदा, ते पण नागपंचमीला आणि नागपंचमीला पातोळ्या केला, की त्याची चव पण एवढी लागायची ना, की वर्षभर तरी पातोळ्या खायचं आठवण पण यायची नाही. मन एकदम तृप्त होऊन जायचं खरं सांगायचं तर. वर्षातून एकदाच ही खाल्ली जाणारी गोष्ट आहे, पण आठवणीत कायम राहिलेली गोष्ट. आता हे बघा. आपलं गूळ चिवट नाही ना, त्याच्यामुळे मस्त रसरशीत अशा पातोळ्या होणार आहेत. आता आपण वाफवताना ना थोड्या कमीच पातोळ्या वाफवूया. कारण जर जास्त पातोळ्या वाफवायला गेलो ना, तर खूप अशा म्हणजे उकडल्या जाणार नाही त्या व्यवस्थित. सगळ्या उकडल्या गेल्या पाहिजे ना. त्या थोड्या जाड असतात ना त्याच्यामुळे. जर आपण 7-8च पातोळ्या एका टाईमाला उकडायच्या. आता माझ्याकडे एकच भांडं आहे. तुमच्याकडे 2-4 भांडी असतील ना, तर त्यांचा वापर करा. आता सगळे एकावर एक जे मोठी पानं आहेत ना, ती पहिली खाली ठेवायची आणि छोटी पानं आहेत ती वर. तुम्ही एका पानाचे असे अजून एक मध्ये भाग करून सुद्धा करू शकता. साईज कमी जास्त करू शकता. आता मी जी मोठी पानं आहेत ना, ती सगळी खाली ठेवते पातोळ्या वाफवण्यासाठी. हे बघा. आता एवढ्या पातोळ्या आपण वाफवून घेऊया. आता मी परत गॅस पेटवून घेते. फक्त 10 मिनिटं आपल्याला पातोळ्या वाफवायच्यात. तर आता माझ्या घड्याळात 4:45 होत आलेत. आणि हे बघा वाफवताना पण हे जे दिलेलं असतं ना, सरळ रेषेत आलं पाहिजे. हे भांडं जे आपल्याला दिलेलं असतं ते. आता त्याच्यावर आपण ही चला, आता आपल्या पातोळ्या वाफवल्या जातील. आता तुमच्या नागपंचमीची तोपर्यंत काय करूया, तर आपण घेऊया तुमच्या चांगल्या-चांगल्या कमेंट्स हां. मी थोडी हात धुवून येतोय. चला. आता घेऊया तुमचे चांगले-चांगले कमेंट आणि जसं मी तुम्हाला सांगलेलं आहे, की नागपंचमी जी गोष्ट माका माहीत हां, जी पारंपरिक जी मी ऐकलेली आहे शाळेत असतानाची नागपंचमीची गोष्ट, ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला माहिती आहे एक शेतकरी होतो आणि नागपंचमी आणि शेतकरी मित्र हे दोघांचं जे नातं आहे ना, ते खूप घनिष्ठ नातं आहे आणि भाऊ-बहीण ह्या नात्याला सुद्धा नागपंचमीला का एवढं महत्त्व दिलं जातं ना, तेच त्या स्टोरी मागचं कारण जे मी तुम्हाला आज सांगते. एक शेतकरी होतो. तो शेतकरी ना दररोज प्रमाणे आपलं शेत नांगरी होतो आणि नांगरता-नांगरता काय झालं त्याचं जे नांगर असतं ना, त्याच्या पुढे एक फळा असतो. तुम्ही जर बघितला असता, तो लोखंडी असता. तो असं शेत जेव्हा असं नांगरू होतो ना, तेव्हा तो ह्यो फळ ना एका नागिनींच्या 7-8 पिल्लं असतात. नागिनींची पिल्लं असतात, वारूळ असतात, त्याच्यामध्ये ती पिल्लं असतात.
तर शेत नांगरता नांगरता तो फळा लागून त्याची सगळी जी पिल्लं असतात नागिनीची ती घायाळ होतात, रक्तबंबाळ होतात आणि तिथे मृत्युमुखी पावतात. त्याच्यानंतर शेतकरीच्या ते लक्षात येतं, पण शेतकरी तोपर्यंत काही करू शकत नाही. तो फळा काढतो आणि ॲज युजुअल आपल्या घरी जातो. आणि घरात गेल्यानंतर इथे नागिन येतात आणि नागिन जेव्हा येतात आणि बघता, अरे माझी सगळी पिल्लं मृत्युमुखी गेली आणि नागिन तिथे ढळा, ढळा, ढळा रडायला लागते. कारण आई आहे ना ती. आणि त्याच्यानंतर ती प्रतिज्ञा घेते, की ज्या शेतकऱ्याने माझ्या ह्या सगळ्या पिल्लांचा मृत्यू केलाय, त्याचं सुद्धा मी पूर्ण वंश म्हणजे पूर्ण वंश नष्ट करून टाकतोय. म्हणजे एकही त्याचा वंश ठेवचा नाही. म्हणून ती नागिन रात्री त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जातात नागिन आणि त्या शेतकऱ्याच्या घरात जाऊन ना शेतकरी, शेतकऱ्याची बायको आणि त्याची सगळी मुलं ह्यांना दंश करतात नागिन आणि त्यांचा तिथल्या तिथे मृत्यू होता. आणि सकाळी अजून नागिन एक करतं, की अजून शेतकऱ्याची एक मुलगी आहे, जिचं लग्न झालेलं आहे आणि ती दुसऱ्या गावामध्ये आहे. मग नागिन काय करता, आता तिने प्रतिज्ञा घेतलेली असते ना, की शेतकऱ्याचं पूर्ण वंश संपवतली, म्हणून ती जाता दुसऱ्या गावात त्या शेतकऱ्याच्या मुलीक शोधू. आणि जेव्हा ती गावात जाता, तेव्हा त्याला ती मुलगी दिसते आणि मुलगी ना मनोभावे ना त्या दिवशी नागपंचमी असता. तर पाटावर तिने नागोबा बनवलेला असतो मातीचा आणि त्याची मनोभावे पूजा करत असते. त्याला नागोबाला तुम्हाला माहिती आहे आपण हा नैवेद्य दाखवतो त्याच्याबरोबर लाये आणि दुधाचं नैवेद्य सुद्धा दाखवलं जातं. तर ती मस्तपैकी मनोभावे नागोबा देवताची पूजा करत असते आणि नागोबाला प्रार्थना करत असते, की माझ्या पूर्ण कुटुंबाला तू रक्षा कर. तर नागिन अशी प्रसन्न होता. नागिन म्हणता, "अरे, ही तर माझी पूजा करता, म्हणजे ही माझी भक्ता." मग नागिन प्रसन्न होता आणि तिला विचारता, "तू वर माग." तर ती वर मागते. त्याच्या अगोदर नागिन तिला सांगते, की "तुझ्या वडिलांबरोबर, तुझ्या आईबरोबर आणि भावा-बहिणीबरोबर काय झालं? मी त्यांना दंश केला आणि त्यांचा आता मृत्यू झालेला आहे." तर ती मुलगी तिथे रडायला लागते आणि नागिनीला म्हणते, "तू जर माझ्या भक्तीवर प्रसन्न झाली, तर मला वर दे. माझ्या आई-वडिलांना आणि माझ्या भावा-भावंडांना तू परत जीवनदान दे." तर नागिन म्हणते, "तथास्तु." आणि नागिन तिला अमृत देते. अमृत पिल्यामुळे तुझी सगळी आई-वडील आणि भावंडच परत जिवंत होतील. मग ती कन्या जी असते, मुलगी जी असते शेतकऱ्याची, ती धावत-धावत आपल्या आई-वडिलांच्या घरी येते आणि ती पाणी शिंपडते. अमृताचं जे पाणी असतं ना, ते आपल्या आई-वडिलांवर आणि आपल्या भावंडावर शिंपडते आणि जसा चमत्कार होतो, ते झोपेतनं जसे जागे होतो ना माणूस, तशी सगळी भावंडं आणि आई-वडील तिथे जागे होतात आणि ती एवढी प्रसन्न होते. मग तेव्हापासून नागपंचमीला शेतकरी आणि नाग ह्यांची मैत्री झाली आणि भावा-बहिणीचं नातं म्हणजे बहीण आपल्या भावाला त्या मृत्यूपासून खेचून बाहेर आणते. म्हणून ती उपास करते आणि भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याच्या चांगल्या आयुष्यासाठी, त्याच्या रक्षणासाठी ती हा नागपंचमीचा उपवास केला जातो. ही जर गोष्ट तुमका माहीत असेल, तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जसं मी तुमका सांगले ना, तुमचा जर भाव तर तुम्ही त्याच्यासाठी उपवास केला की नाही? मी माझ्या 2 भावांसाठी उपवास केलाय नागपंचमीचा. हा उपवास आजपासून केला जातो आणि उद्या जेव्हा नागपंचमी असते ना, तेव्हा नागदेवतेची पूजा करून त्याला दूध आणि लाह्यासोबत आपले हे ज्या पातोळ्या असतात त्याचा नैवेद्य दाखवून उपास सोडला जातो सकाळी-सकाळी. म्हणजे जसं आपण एकादशीचा वगैरे उपास करतात ना, तसंच ह्यो प्रकार असता. तर ही नागपंचमीची कथा जी मला माहिती आहे, अशी म्हणतात कृष्णाच्या पण तुमका माहिती असत. कृष्णाच्या निगडीत सुद्धा ही कथा असा. चला, आता आपली 10 मिनिटं अजून 5 मिनिटं 3-4 मिनिटं बाकी आहेत. आता मी कमेंट घेते. चला. मी मगाचपासून रेसिपी करत होती त्याच्यामुळे तुमच्या कमेंट वाचल्या नाही. सो सॉरी. तुमची जर काही कमेंट असेल आणि तुमचा जर काही सजेशन असतात किंवा तुमचे काही या रेसिपीबद्दल काही तुमचा प्रश्न पडले असेल तर तुम्ही विचारू शकता. ही जी रेसिपी आज आपण करतो ना, ती एकदम पारंपरिक. तुमका माहिती आहे कोकणात ना काकडी किसून सुद्धा ह्याचे पातोळे केले जातात. ते सुद्धा अप्रतिम होतात. जर ती रेसिपी तुमका बघूची आहे तर परब किचनच्या YouTube चॅनलमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. ही रेसिपी एकदम पारंपरिक रेसिपी. पूजाने लिहिलंय हॅलो. हाय, हाय पूजा. नम्रताने लिहिलं हाय. मला इंग्लिशमध्ये थोडी कमेंट आली त्याच्यामुळे मला काही कळत नाहीये. नारंगी बायपास फ्रॉम ओके. पूजा विरारलाच राहते नारंगी बायपासमध्ये. अ, राम दक्षने हाय लिहिलंय. अश्विनीने पण हाय लिहिलंय. प्रेरणाने पण हाय लिहिलेला आहे. रोहिणीने पण हाय लिहिलं. सविताने पण स्टार लिहिलेला आहे. लता पाटीलने हाय लिहिलं. नीलमने पण हाय लिहिलं आहे. शरदने लिहिला. चला, स्मिताने लिहिलं हाय स्नेहा व्हॉट आर यू डूइंग? स्नेहा नाही, माझं नाव सरोज आहे. स्नेहा वहिनी आज नाही आहेत. त्यांचं काही पर्सनल रिझन आहे, ते तुम्हाला नंतर सांगतो. सायलीने लिहिला. आता इथे इंग्लिश कमेंट येतायत. तुमच्याकडे हिंदी कमेंट येतायत का? नाही ना? तुमच्या मोबाईलवर?
हेमलताने हाय लिहिलं, श्रद्धाने हॅलो लिहिलं, तूप लावायचं. हो, बरोबर. मी पण मगाशी तूप लावून घेतलं. पिंकी पिंकी दिसते, लूक नाईस. थँक यू. हां, आज मी साडी नेसली. म्हटलं सण आहे आपला. नम्रताने तेच लिहिलं. आमच्याकडे हळदीच्या पातोळ्या करतात, नागपंचमीला बनवतात. हो, सर्रास हळदीच्या पातोळ्याच बनवल्या जातात. हां, ते मी तुम्हाला नंतर कारण सांगते श्रद्धा, की मी आज एकटी काय वहिनीला थोडं काम होतं म्हणून मिस यू आई. हां, अश्विनीने लिहिलं. माझी ताई आहे अश्विनी. ती म्हणते मिस यू आई. हो, कारण आमची आई ना हळदीच्या पानातल्या पातोळ्या नागपंचमीला आवर्जून करायची. तेव्हा जेव्हा कधीही नागपंचमी येते ना, तेव्हा माझ्या बहिणीला आईची खूप आठवण येते. कारण तिला पातोळ्या खूप आवडतात आणि तिला खायच्या असतात. पण आई नसल्यामुळे ती बनवत नाही. पण मी बनवते. अ, विजयने लिहिलं व्हेरी ब्युटिफुल थँक यू. स्मिताने लिहिलं नाईस वर गेली कमेंट. नाईस रेसिपी बनवली पातोळ्या. हो, अजून त्या आपल्या वाफवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय उघडल्यावर. जास्त वेळ जर वाफवले ना, तर ते खूपच उघडून जातील. आता मला वाटतं अजून 3 मिनिटं बाकी आहेत. सुमनने हाय लिहिलं, पूजाने लिहिलं, "द ब्रासलेट इज कूल." हो, हे बांगडीचं ब्रासलेट ना, हो, खूप छान. मला पण खूप छान वाटतं. माझ्या बहिणीनेच दिलेलं. तर म्हटलं आज ह्याचा वापर करते. रोहित परबने हाय लिहिलंय, संतोषने हाय लिहिलं. श्री स्वामी समर्थ. हो, श्री स्वामी समर्थ. आज हो एकटी आहे मी. उज्ज्वलाने लिहिलं, एकटी असल्यामुळे मी खूप मिस करते आणि मी थोडीशी नर्व्हस पण आहे ही रेसिपी दाखवताना, पण काही हरकत नाही. स्मिताने लिहिलं, नाईस स्टोरी सांगितली सरोजताई. हो, ही मी तसा विचार केला कारण मला असं प्रेझेंट करताना, स्टोरी प्रेझेंट करताना ती मी लहानपणी ऐकलेली स्टोरी होती. उज्ज्वलने हाय लिहिलं. प्रेरणाने लिहिलं, ताई लुक्स व्हेरी ब्युटिफुल. थँक यू सो मच. नेहाने लिहिलं हाय. चला आता आपण बघूया. हां, उज्ज्वलाने मस्त लिहिलं. थँक यू सो मच. उज्ज्वला सामंत, तुम्ही मालवण आहेत. तुम्ही आजची ही रेसिपी खैसून-खैसून बघता आणि नागपंचमीला नागपंचमी म्हटली, की त्याच्याबरोबर जे समीकरण आहे ते पातोळ्यांचंच समीकरण आहे, असं आम्ही तरी कोकणात मानतो. अ, हां, स्नेहा सावंत. चला, अशा प्रकारे तुम्ही ज्या भरभरून कमेंट केलात ना, त्याच्याबद्दल खूप-खूप आभार. तुम्ही परब किचनला जे प्रेम देता ना, त्याच्याबद्दल पण खूप आभार. तुम्ही आवर्जून आमच्या लाईव्ह रेसिपी बघता, व्हिडिओ बघता आणि खूप छान-छान कमेंट करता. तुम्हाला आमची जोडी आवडते, आमच्या रेसिपीज आवडतात. हे ऐकून खरंच खूप बरं वाटतं. आता हे बघा, पानं शिजले म्हणजे आपली वाफलेली आहेत. हे बघा, पानाचा जो मगाशी ग्रीन कलर होता, तो आता असा ब्राउनिश झालाय बघा. पानावर पूर्ण पाणी आलंय, त्याच्यामुळे आता ह्या क्षणाला आपण बंद करून घेऊया. कारण जसं मी तुमका सांगलंय, जास्त जर पातोळे वाफवले, म्हणजे तुम्ही असं म्हणत, "बाबा होऊ दे अजून 10-15 मिनिटं." असा चालणार नाही हां. त्याचा पण एक टायमिंग असतं रेसिपी करताना. 10 मिनिटं तर 10 मिनिटंच. आता आपण हे उचलूया, नाहीतर खाली पाणी गरम आहे, परत त्या पातोळ्या वाफतच राहणार. ही पण काळजी घ्या हां. कारण कधी-कधी काय होईल माहिती आहे, एकदा माझ्याबरोबर असंच झालेलं. मी मोदकाची रेसिपी ना हौसेन करून गेले. एक दिवस मी ठरवलंय, की मी ना रवा मोदक करतोय. तुमका गंमत ह्याच्यासाठी सांगते, की हे हे करू नये म्हणून. तर रवा मोदक केलाय, मस्त वाफवलंय-बिफवलंय म्हणजे प्रमाण जो होता ना एकदम स्टेप टू स्टेप. मस्त मोदक सुद्धा झाले आणि काय केलंय त्याला असाच मी ठेवलाय. बनवलंय म्हणजे वाफवलंय 10 मिनिटं झालं, गॅस बंद केलाय, भार्गवला अटेंड करायला गेलेत. भार्गवबरोबर मस्त 5-10 मिनिटं खेळून आलाय आणि त्याच्यानंतर इलंय आणि असं उघडलंय. हा जो वर होता भांडा, उघडलंय आणि बघतोय तर काय, तो मोदक रवा मोदक शिजून, वाफून ते चपटे चाललेले. म्हणजे काय, की हे पाणी गरम असतं ना, तर ती वाफ शिजत जाते. आपण जरी हा गॅस खालून बंद केला ना, तरी त्याचं वाफवण्याची क्रिया चालू राहते. म्हणून हे भांडं पटकन बाजूला मी काढून घेतला. हा मला एक धडा मिळाला आणि जो मी तुमच्याबरोबर टिप म्हणून शेअर केला हां. आता हे बघा, मगाशी आपण ज्या हळदीच्या पानांचा वापर केलेला ना, हे बघा. ही आता हळदीच्या पानांचा मस्त ह्याच्यात अर्क पण उतरला बघा. छान असा घरभर सुगंध पण येतोय आणि हे जे हळदीची पानं वाफवताना ह्याचा कलर आता खूप चेंज झालेला असेल. लगेच पातोळ्या उघडायच्या नाही. परत टायमर लावायचा 3-4 मिनिटाचा. त्या पातोळ्या थोड्या थंड व्हायला द्यायच्या. त्याच्यानंतरच पातोळ्या उघडायच्या. नाहीतर जर तुम्ही घाई-घाईमध्ये पातोळ्या उघडू गेल्यात, तर पूर्ण पातोळे उघडायचे नाय आणि ते पानांका चिपकान रवतले. ही सुद्धा एक छोटीशी माझ्याकडून टिप हां. कसं असतं, काय-काय रेसिपीज ज्या असतात ना, ह्या आपल्याला आपल्या परंपरेने मिळालेल्या असतात.
आई, वडील, आजोबा, आजी, पणजोबा त्यांच्याकडून ही जी परंपरेने मिळालेली आपली रेसिपी आहे, ती म्हणजे कोकणातली हळदीच्या पानातील पातोळी. ही परंपरा आता माझ्याकडनं माझ्या मुलीला, माझ्या मुलीकडनं तिच्या मुलीला किंवा माझ्याकडनं माझ्या सुनेला, मग माझ्या सुनेकडनं तिच्या सुनेला, अशी ही परंपरा पुढे गेली पाहिजे ना. मीच जर ही पातोळी बनवायची बंद केली, तर मग माझी मुलगी किंवा माझी सून किंवा माझा मुलगा ह्याला कसं कळणार, की आई नागपंचमी आली आहे, मग पातोळी कधी बनवते? आता मी थोडंसं ही जागा साफ करून घेते हां, पातोळी काढायच्या अगोदर. थांबा, कपडा मारून घेते हां. आज आपण केली आहे आपल्या कोकणात बनवली जाणारी अगदी पारंपरिक हळदीच्या पानातली पातोळी आणि मी तुम्हाला सांगते ना, जसं मी तुम्हाला बोलले ना हां, हां. आता मी हात धुवून घेते हां, थोडं. कारण जसं मी बोलले ना, आपण जेव्हा लाईव्ह नसतो ना, तेव्हा आपण पटकन असं म्हणजे कट मारून रेसिपी शूट होत असते, तेव्हा आपलं हे होतं. पण आता मी जेव्हा लाईव्ह आहे, तेव्हा प्रत्येक गोष्ट मला आवर्जून करावी लागते. आता हे बघा 2-3 मिनिटं थंड हो आता तुमच्याबरोबर बोलता-बोलता 2 मिनिटं तर नक्कीच झाली असणार. तर आता मी ना एक-एक पातोळी अशी चिमट्याच्या सहाय्याने किंवा हाताने सुद्धा तुम्ही काढू शकता हां, पण गरम आहे ना, म्हणून मी चिमट्याच्या सहाय्याने अशा पातोळ्या काढून घेते आणि जी पातोळ्या काढताना जो सुगंध येतोय ना, तुमका काय सांगू. असं वाटतंय, की कधी एकदा आपण नैवेद्य दाखवतो आणि कधी एकदा आपण बसून खातो, असं होतं. आपण एरवी तर मोदक असं म्हणतात उकडीचे मोदक तर आपण करतच असतो. पण पातोळी हा प्रकार असा आहे जो आपण वर्षातून एकदाच करतो. तो म्हणजे नागपंचमीला. नेवरे सुद्धा हां, आपण श्रावणात खूप करतो. श्रावण महिना आला, की आपल्या सणांची लगबग पण सुरू होते आणि त्याच्याबरोबर गोड-धोड पदार्थ, उकडीचे पदार्थ खायची सुद्धा सुरू होते. आता मी कमेंट वाचते हां. संतोषने लिहिलं टर्मरिकची म्हणजे हळदीची पानं नसतील तर केळ्याच्या पानामध्ये जमतील का? तसंच तुमका ना मी खरं सांगू जी परंपरा हळदीच्या पानामध्ये अँटिबायोटिक असता आणि हळदीच्या पानाचा जो एक सुगंध असता ना, तर तुम्ही आवर्जून हळदीच्या पानामध्येच करा, हे मी सजेस्ट करेन. मार्केटमध्ये हळदीची पानं गावतात म्हणजेच गावतात. उद्या नागपंचमी आहे, उद्या पर्यंत ही पानं असतली. आज मी चॅलेंज देऊन सांगते मार्केटमध्ये जाऊन बघा. तुमका हळदीची पानं गावतली. पण फसू नका. आंबे हळद आणि हळद जसं मी तुमका सांगितलं ना, वायच मोडून बघा. त्याचा हळदीचा जो सुगंध येतो ना, ते तुमका कळता, की बाबा हे हळदीचा पाना. नम्रताने हाय बोललं, अमृताने पण हाय बोललं. हां. जर ही रेसिपी तुमका आवडली असेल तर डबल टॅप करून लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यांनी ही हळदीच्या पानातली पातोळी नक्की करा. हां, अमृता तू मगासपासून खूप चांगलं हाय करते. तुम्हाला काही प्रश्न आहे तर मला विचारू शकता. हे बघा, आता मी एक पातोळी उघडून दाखवले. कुठेही ही पातोळी चिपकलेली नाहीये. हे बघा, तशी थोडीशी गरम आहे म्हणून मला भीती वाटते, की तिला उघडायला जरा वेळ होऊ दे. हे बघा, दुसऱ्या बाजूने पण हे बघा, कुठेही चिकटली नाही आणि अलगदपणे ही पातोळी बघा आपल्या हातात येते. हे बघा आणि एवढी मऊ लुसलुशीत हे बघा झाली आहे ना, ही आपली पातोळी बघू शकता. ह्याचा जो आकार आहे ना, ह्यो पानांचा आकार येता असो. हे जो चिरा-चिरा किंवा हे जे थोडंसं हे कुठेतरी पीठ थोडंसं लागायचं कमी राहिलं म्हणून आणि हे बघा, हे गुळाचं सारण कुठेही आपलं बाहेर आलं नाही. हे बघा सील झालेलं आहे. चारी बाजूने असं हे म्हणून दुमडताना जसं मी सांगितलं ना, असं दाब देऊन दुमडायचे हे बघा. अशा आता आपण सगळ्यात थोड्या मिनिटाने गरम-गरम असताना नाही उघडायच्या. थोड्या मिनिटाने आपण ह्या उघडूया. ही आता पातोळी एक कापून दाखवूया आपण. चला. डिशमध्ये घेते. तुमका कापून दाखवते. अरे, सुरी रवली खाली वाटतं. ह्याच्यात ह्याच्यात मी काढलेली. चालेल. थांबा मी सुरी घेऊन येते हां. सगळं साहित्य घेतलं पण एखाद दुसरं राहतं. झाली. आपली सुरी आपल्याला मिळाली. चला. आता ही सुरी जी आहे ना,
ही मध्ये इथे चीर मारलेली आहे. आता तिला कापताना ना मला जपून कापावं लागेल. आता आपण ही जी पातोळी आहे ती पानासकट कारण हिचा पातोळीचा मान हळदीच्या पानासकटच आहे हां. आता हे जे भांडं आहे वाफवायचं ते मी बाजूला ठेवते आणि आपण आता केक कटिंग करूया. 1, 2 आणि 3 बघा सुरी अलगदपणे आपल्या ह्या मऊ लुसलुशीत छान अशा पातोळ्या तयार झाल्यात. बघा झाल्या की नाही सांगा? जसं मी तुम्हाला उकड काढण्यापासून आजची ही जी पातोळी आहे ना, तुम्ही पाणी गरम करून सुद्धा पीठ मळू शकता. जर उकड तुमका असं वाटत असत, की माका उकड जमणार नाही आणि ती उकड बाबा पीठ खूपच पातळ होताना, तर तुम्ही पाणी गरम करून सुद्धा वहिनीने एक रेसिपी दाखवली आहे. बिना उकड काढता मोदक कसे करायचे. तर ते सरळ पाणी गरम करायचं आणि जे तांदळाचं पीठ असतं ते मळायचं. त्याच्यात थोडंसं तूप घालायचं आणि चांगलं ते पीठ मळून घ्यायचं आणि एवढं पातळ करायचं. हे बघा, जेवढं मगाशी मी तुम्हाला सांगले ना, हे बघा. पीठ एवढं पातळ हवं आणि हे पीठ तांदळाचं पीठ चिकटणारच. त्याच्यामुळे ह्याला आपण पाण्याचा हात लावायचा. ही सुद्धा जी टीप आहे ना, ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आता ह्या उरलेल्या पिठाचं मी काय करतले तुमका माहिती आहे? तुम्ही काय करतालात त्या कमेंट करून सांगा. मी काय करतले ते सांगते. आता व्हायचंय बघा, हे म्हणून आपण हे पाण्याचा हात लावून घ्यायचं. हां, चला. आपली पातोळी छान अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. कोणाकोणाला असा इच्छा होता, की पातोळी बनवूया आणि खाऊ घेऊया, तर तुम्ही पटकन परब किचनमध्ये येऊ शकता. आमची पातोळी उद्याच्या बदली आजच तयार हा. उद्या सुद्धा नागपंचमीसाठी मी हे नक्की करतले. तुम्ही करतलात की नाही खाली कमेंट करून सांगा. आणि ही अशी मऊ लुसलुशीत पातोळी तुमका कोकणात आणि गावात तुमच्या घेऊन गेली की नाही सांगा. लहानपणीच्या आठवणीमध्ये तुमका नक्की घेऊन जातली. जशी माझी आणि माझ्या बहिणीची आठवण हा, ही पातोळी म्हटली की आमची आई आणि नागपंचमी. आता बाकीच्या पातोळ्या पण मी तुमका दाखवते. हे बघा. अशा एक-एक पातोळ्या आपण हे बघा. आता मी हे एक-एक पातोळ्या इथे काढून घेऊ की हळदीच्या पानातच राहू दे? हां, हे बघा. सगळ्या पातोळ्या अशा आता अलगदपणे उघडल्या जाणार. हे बघा. कुठेही या पातोळ्या चिकटलेल्या नाही. चला, आता आपण कुणाचे काही कमेंट आहेत तर तुम्ही सांगा. मी आता वाचते. चैतालीने लिहिलं व्हेरी नाईस. हां, मावशी असणार माझी चैताली गवस. पाणी आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण काय ठेवायचं? पाणी जसं मी सांगितलं, जर तुम्ही 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, तर 2 वाटीच पाणी घ्यायचं. जेवढं तांदळाचं पीठ असेल तेवढंच पाणी घ्यायचं आणि त्याची उकड काढून घ्यायची आणि गॅस बंद पाणी असं रटामटा शिजायला द्यायचं. मग त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. पाणी शिजवताना थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा तूप घालायचं. पाणी रटामटा शिजलं, की त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. थोडंसं चमच्याने असं ढवळून घ्यायचं. वर झाकण मारायचं आणि 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. ही प्रक्रिया तुम्ही नक्की करा. 5 मिनिटं तरी वाफेवर तसंच ठेवायचं आणि नंतर गरम-गरम पीठ मळायचं. ही रेसिपी संपल्यावर तुम्ही स्किप करून मागे जाऊन परत बघू शकता ते कसं केलं ते. कारण ही रेसिपी ना लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन परब किचनमध्ये सेव्ह होतली. ती तुम्ही नक्की बघा आणि उद्या पातोळी न विसरता आवर्जून अशी करून बघा आणि कमेंट करून सांगा, की तुमची पातोळी अशी झाली की नाही. ही पण एक पातोळी मी तुम्हाला कापून दाखवते. होतलीच होतली 100% ही बघा आणि बघा केवढी मऊ आहे. अजिबात अशी वातूड झालेली नाहीये आणि आतलं सारण पण बघा चिवट झालेलं नाहीये. हे ज्या सारणासकट जी पातोळी खायची जी मजा आहे ना, ती आपल्याला एकदाच मिळते. ती म्हणजे नागपंचमीच्या दिवशी. अं, रेखाने लिहिलं हाऊ टू मेक पातोळीचे पीठ. ओके, पातोळीचे पीठ म्हणजे तांदळाचं पीठ तुम्हाला जर बनवायचं असेल ना, तर चांगले तांदूळ धुवा. म्हणजे जे चिकट असतात ना, आंबेमोहर म्हणा किंवा एकदम नवीन तांदूळ तो त्याच्यात सुद्धा चिकटपणा असतो. मोदकासाठी, पातोळ्यासाठी चिकट तांदूळच घ्यायचे. हे माझं पीठ पण बघा एकदम चिकट आहे. हाताला लागलं की हे बघा, ह्याचा जो चिकटपणा तुमका जाणवत असेल, हे बघा बोटांका असा चिकटता, असा चिकट पीठच होया. जर नवीन जुन्या तांदळापासून बनवलात ना, तर ह्यो चिकटपणा येवचो नाय. म्हणून शिरवाळे बनवताना, पातोळी, मोदक बनवताना असे चिकट तांदळाचेच बनवायचे. म्हणजे नवीन तांदळांना हा चिकटपणा असतो. आंबेमोहोरला असतो, इंद्रायणी तांदळाला असतो. ते जे नवीन असतील ना, लिहिलेलं असतं नवीन तांदूळ तेच घ्यायचे. ते सुकवायचे चांगले, धुवायचे. त्याच्यानंतर चांगले तांदूळ सुकवायचे 2-3 दिवस पंख्यावर आणि मग दळणीवर किंवा चक्कीवर किंवा घरघंटीवर जाऊन दळून आणायचे. 2 नंबरची
जर तुम्ही घरघंटीवर लावत असाल तर 2 नंबरची चाळणीवर ते चांगलं पीठ तयार करून ठेवा. कारण आता आपल्या सणांना सुरुवात होते. पुढे गणपती पण येणार आहे. मोदकाला पण आपण तांदळाचं पीठ लागणारच. पण जास्त जुनं वापरायचं नाही हां. चला, आता आपलं हे असं झालेलं आहे. उद्यासाठी खास काय? सुवर्णाला लिहिलं उद्यासाठी खास. हो. सुरेखाने व्हेरी नाईस. अमृताने लिहिलं थँक यू. थँक यू सो मच. तुम्ही आमची ही रेसिपी आवर्जून बघितली, आवडीने बघितली. चला, तर अशा प्रकारे तुमका सगळ्यांका नागपंचमीच्या परब किचनकडून आणि सरोजकडून, स्नेहाकडून खूप खूप शुभेच्छा. नागपंचमीक पातोळे बनवा आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा.